हां, आज आपण भिंतीवर लावणारा एकत्र वॉल हँगिंग असतं ना, 4 चित्र किंवा 4 फ्रेम असे एकत्र लावतात, तर त्यासाठी एक वेगळ्या प्रकारचं डिझाईन बघणार आहोत. ह्याच्यामध्ये आपल्याला कृष्णाचं सगळं डिझाईन आहे, पण कृष्णाचं डिझाईन पूर्ण कृष्ण नाही, हे सगळं सिम्बॉलिक आहे. हां, आता एक एक चित्र आपण पाहूया. हे पहा, कृष्णाचं हे पहिलं तर त्याची दहीहंडी म्हणून इथे ते बासरी आहे, त्याच्यात दूध दही लोण्याचे हे आहे आणि हे त्याचं मोर आहे. हे सगळं सिम्बॉलिक, म्हणजे हे चित्र पाहिलं की आपल्याला कळतं की हे कृष्ण आहे. तर असे हे 4 सगळे सिम्बॉलिकच आहेत. तर त्याच्यासाठी आपण ॲक्रिलिक कलर, फेविक्रिलचे ॲक्रिलिक कलर वापरले आहेत आणि याला थोडेसे हे कुंदन हे वापरलेले आहेत डिझाईन आकर्षक दिसण्यासाठी. मग त्यानंतर आपण दुसरं चित्र पाहूया. हे पण सिम्बॉलिक आहे, कृष्णाची पाय आहेत पहा. आणि आता निळा रंग आहे त्यामुळे हा कृष्ण आहे. पितांबर आहे म्हणजे कृष्ण आहे झालं. त्याचे हे पैंजण, आता ह्या पैंजणासाठी सुद्धा मी हे थोडंसं असं मोती लावलेत आणि हे कुंदन लावले, ते आकर्षक. आणि शेवटी कृष्णाचे पैंजण आहे, ते आकर्षकच दिसायला हवे, त्यामुळे त्याला खूपच छान म्हणजे चमक येईल असं मी त्याला हे वापरले. पितांबरला सुद्धा कुंदन लावून त्याला जास्त डेकोरेट करण्याचा प्रयत्न मी केला आहे. त्याच्यानंतर तिसरं आहे हे सुद्धा कृष्णाचं आहे. गाय आपण पाहिलं आहे, कृष्णाच्या बरोबर नेहमी गाय वगैरे असते, तर त्या गायीचे किती लाड करतोय बघा कृष्ण. आणि ह्याला सुद्धा आपण ॲक्रिलिक कलर, फेविक्रिलचे कलर वापरले आहेत. आणि हे सगळं बाकी ह्याला हे 3D आउटलाइनर आहे काही ठिकाणी. आणि हे आपण टिकल्या वगैरे असतात ना, गणपतीच्या डेकोरेशनला मिळतात, त्या सगळ्या लावल्या. बाकीचा हा सगळा ॲक्रिलिक फेविक्रिलचा ग्रीन कलर आहे. ग्रीन पण तो मेटॅलिक आहे. आणि हे शेवटी हे कृष्ण म्हणजे गाई वासरं आहेत. वासरे वाजवले की सगळी गुरं त्याच्याजवळ जमवायची. आता ह्याच्यामध्ये काय आहे बघा, हे तिन्ही वासरू पण आहे आणि गाई पण आहेत. आणि सगळे ह्याच्यात काय बघायचं चित्र की सगळे त्या कृष्णाकडे बघत आहेत अगदी प्रेमाने. याच्यात वासरू आहे आणि प्रत्येकाचा रंग सगळा वेगवेगळा आहे, सगळे एका रंगाचे नाही आहेत. आणि ह्याला सुद्धा आपण ॲक्रिलिक कलर, फेविक्रिलचे थोडा व्हाईट मिक्स करून शेड देऊन बदललेले आहेत. आणि त्याच्या डेकोरेशनला हे आपण कुंदन लावलेले.